नमस्कार, महाराष्ट्र लाइव वन मध्ये आपलं स्वागत। मी रेश्मा फडतरे। आज आपण एका अशा तरुणाला भेटणार आहोत ज्याने मावळ तालुक्यात आतापर्यंत 7000 किलोमीटर सायकलिंग केलेलं आहे व या सायकलिंगच्या माध्यमातून त्याने जनतेपर्यंत एक मेसेज पोहोचवला आहे असा सूरज जाट व त्याचं संपूर्ण कुटुंब आज आपल्या सोबत आहे। आपण त्याच्याकडनं जाणून घेणार आहोत। नमस्कार सूरज, मला सांगा की हे सायकलिंगचं इन्स्पिरेशन म्हणजे याची सुरुवात कशी झाली? मॅडम, मी लहानपणी सायकल चालवायचो असा, पण एक थोडस जॉब वगैरे थोडस बिझी शेड्यूल असल्यामुळे थोडं मध्ये एक 10-12 वर्ष कालावधीमध्ये थोडं बंद केलं होतं। पण मी असेच एक आमच्या कंपनीमध्ये पोरं चालवतं सायकलिंग वगैरे, तर असं मी बघितलं होतं। मला पण असं वाटलं की चला आपण पण आता सायकलिंग चालू करू। तर मी 2022 डिसेंबरमध्ये अशी सायकलिंग चालू केली। आपल्या तळेगावमध्येच आपले बाळू चव्हाण म्हणून होते, ते असे चालले होते, आम्ही चौघं चाललो होतो। त्यांनी मग एक ग्रुपमध्ये ॲड केलं मला। एक ग्रुपमध्ये ॲड केल्यामुळे काय झालं की मला कळालं की बाबा काय चालते, म्हणजे असं की ग्रुपमध्ये आपण बघतो की हा असं करतो तो असं करतो, मग मला ते हळूहळू इन्स्पायरेशन भेटत गेलं की आपण पण हे करू शकतो। मग मी असं वेगवेगळे मला ग्रुप जॉईन होत गेले। मग मी ते मला असं वाटू लागलं की आपण जे करतोय ते इतरांना पण सांगितलं पाहिजे। बरं, मला एक सांगा की आतापर्यंत तुम्ही सायकलिंग थ्रू कुठे कुठे जाऊन आलाय? मी म्हणजे आज म्हणजे जास्त लांब नाही कुठे गेलेलं, पण मी असे म्हणजे जे आपले पूर्ण मावळामधले जे सगळे घाट आहेत ते सगळे घाट पूर्ण मी केलेले आहेत। त्याच्यानंतर पंढरपूर केलेले रिटर्न, त्यानंतर मी सर्वात म्हणजे वेगळं म्हणजे म्हणलं तर मी अष्टविनायक केलेले 2 दिवसात 610 किलोमीटर। बरं, आत्ता नुकतंच तुमच्या पत्नीने सुद्धा एक सायकलिंगचा एक इव्हेंट केलेला आहे, त्या संदर्भात सांगा। ते इव्हेंट म्हणजे आपलं पुणे सायकलथॉन, त्या इव्हेंटला काय असं म्हणजे आपल्या पुण्यातला तो बऱ्याच म्हणजे मोठा असा इव्हेंट असतो की तिथं आपले चांगले चांगले लोक तिथं व्यक्ती वगैरे असतात। की जसे म्हणलं की आपण आपले रवींद्र वाणी सर, परत आपले कृष्ण प्रताप म्हणजे प्रकाशराव म्हणजे जे IPS अधिकारी आहेत, आयर्नमॅन झालेले आहेत, ते स्वतः सायकलिंग करतात आणि इतरांना पण हे करतात। तर त्यांनी काय केलं की बाबा लोकांनी सायकलिंग केलं पाहिजे, त्यांनी म्हणतो इव्हेंट चालू केला। तर त्या इव्हेंटला मी एक राईड अँबॅसिडर होतो। तर मला पण असं वाटलं की बाबा त्या इव्हेंटला असं आहे की भरपूर व्यक्ती येतात। आज म्हणजे त्या इव्हेंटला 6000 पूर्ण सायकलिस्टने सहभाग घेतला होता। तर मला असं वाटलं की बाबा माझ्या मिसेसला पण तिथं नेऊन की काय असतं की सायकलिंग कोण कोण करतं कसं कसं करतं हे मी तिला दाखवलं, आणि तिने ते सायकलिंग चालू करून तिचा पण स्वतःचा एक अनुभव घेतला चांगला। मला आता एक सांगा की एक छोटस बाळ तिच्याजवळ असताना सायकलिंग करताना काय काय अडचणी आल्या नेमक्या? सायकल अडचण म्हणजे पहिली गोष्ट, एक अडचण होती की इतक्या छोट्या बाळाला घेऊन जायचं कसं। तर आमचे वडील, आई, माझा भाऊ यांनी सांगितलं ठीक आहे तू एवढं सगळं करतो तर आम्ही पण तुला मदत करतो, तू ये आपण त्याला सांभाळू। ती काय 1 तासाचं म्हणजे 10 किलोमीटर चालवायला किती 1/2-1.5 तास लागेल, तर तेवढ्यावरती आम्ही त्याला प्रयत्न करू सांभाळण्याचा। जरी नाही काय झालं तर तिथं जाऊन तर आपण येऊ, पण ह्यांच्याच त्या साथीमुळं हे शक्य झालं की त्यांनी त्या बाळाला सांभाळलं आणि तिने ती राईड पूर्ण केली। कुटुंबाची साथ असेल तर व्यक्ती मनात आणलेली प्रत्येक गोष्ट पूर्ण करू शकतो। तर तुझा अनुभव काय सांगशील? काही नाही, माझा अनुभव म्हणजे माझा सपोर्ट मिस्ट्यांचा, फॅमिली माझी सपोर्ट त्याच्यामुळे झालाय आणि हा लहान बेबी। अच्छा, तर आता आमचे जे प्रेक्षक आहेत त्या प्रेक्षकांना काय संदेश देशील? प्रेक्षकांना मी असा संदेश देईल की कुठल्याही गोष्टीला तुम्ही असं म्हणजे किंवा मी कसं करू हा विचार न करता तुम्ही स्वतः प्रयत्न करा की मी हे करू शकतो, किंवा असं मनात तुम्ही विचार करा। सायकल चालवणे म्हणजे काही काही लोकांना बरेचसे गैरसमज येत हे, तर तुम्ही तो विचार न करता एक त्यांनी आपलं शरीर आरोग्य निरोगी राहणार आहे, आणि प्रदूषणाचा एक म्हणजे भाग आहे की तो त्यांनी आपण टाळू शकतो प्रदूषण। मग ते तुम्ही तो प्रयत्न करा आणि तुमच्यासोबत तुम्ही इतरांनाही घेऊन चला, तुम्हाला त्याच्यामध्ये चांगली तुम्हाला प्रगती होती, तुमच्याकडनं तुमचं आरोग्य चांगलं राहता येतं। दुसरं म्हणजे तुम्ही कसं तुमचे जे आजूबाजूची लोक आहेत तुम्ही त्यांच्याशी पण कनेक्टेड राहता, तुम्ही म्हणजे घरात बसून राहत नाही, तुम्ही सायकलिंग करता म्हणजे तुम्ही पूर्ण परिसरामध्ये फिरता, चांगल्या चांगल्या लोकांशी भेटता, तुम्हाला अजून काहीतरी मोटिवेशन भेटतं तुम्ही, त्यामुळे तुम्ही सायकल चालवा, हे तुमच्या आरोग्यासाठी चांगले आहे।
सूरजने आपल्याला सांगितलंय की सायकलिंग हे तुमच्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम व्यायाम प्रकार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी सायकल चालवावी असा संदेश त्यांनी दिलेला आहे. सूरज, आज आमच्या चॅनलच्या माध्यमातून तू हा एक चांगला संदेश आपल्या मावळ तालुक्यातील तरुण तरुणी वृद्ध सगळ्यांना दिलास, त्याबद्दल तुझे खूप खूप धन्यवाद. धन्यवाद मॅडम.